तर 3 कुकर शिट्टी झाली, शिजली भाजी. तर मित्रांनो, नंदनच्या आणि माझ्या पोटात कावळ्या ओरडतात. त्याला मी जेवणाच्या तयारीत आहो, पण मी आता भाजी ती काजूची भाजी खाणार. पुणग्याकडे शिटी चमचो लावून ता बघा, ह्या बघा चमचो लावून शिटीवर घालता. काय गो शिजलीत नाही याची वाटतं. मी काय केलं येत नाही. तू रात्रीचा चष्मा लावतो का? काय दिसत नाही की दिवसाचं लावतोस तो आपलं ठीक आहे. मंडळी हो बघा, चालीवरचा जेवण कसा वाटला तर नक्की कमेंट करून सांगा. चालीवरचं काम, एक वांग्या घेतल्या, त्याच्यात मीठ मसालो घातल्या आणि डायरेक्ट तव्यावर परतल्या. हे बघा, हे बघा खै गो गेलं. माका वाटलं काजीत गेलंस की का भाजी घर कमी पडले म्हणून. नंदनचा आणि पुष्पाचा जोमाट झाला. तर नमस्कार मित्रांनो, ही बघा कुल्फीचा वितरण काय झाला आता बघा. आणि माझ्यासाठी नंदनने ठेवलेले नाही ना. कुल्फी आवाज कसला आहे तरी. 1 किलोचा वाटा भाजता पुष्पा. तुका माझ्या पिठा तुका पिठा आले. आईस्क्रीम खाऊन माझे दात हलाक लागले. जेव्हा पुष्पा 1 किलोचा वाटा त्याचा मारण काढ. आणि तू भाजणार 50 वाट नारळांचा वाटा. तू आईच काय तर ढवळशी आणि बोचो नाचवले जर कुकरशी वाटेक लागशी. चला म्हणजे भाजी होऊ वेळ जातो. 2 मिनिटं थांब ना. मला 9:30 झाले. 9:30 एका लावलंय की झाला. कधी करशी तेव्हा करशी. जा वाटा लाव आता. पण मीच लावू गोय की त्याच्याकडे दी लावू ना. वाटाप लावतोय मी लावतोय त्याच्याकडे दी लावू. रे धगावशी हे पिट्टी सांडली तशी नाला काढते. पिट्टी सांडली तेव्हा अन होतो. गरम पाण्यात काय करतं त्यांचा विसर्जन. तर अशा प्रकारे हे बघा काजीचे घर पाण्यात टाकलेले आहेत. पाण्यात उडी घातल्याने. हा पुणगे तू काजीच्या सालांचा तेल नाही काढी. पप्पांकडे विचार काजीच्या घरात सालांचा तेल. घरांचं नाही सालांचा तेल काढतात काय. होय ना रे, बट्टीक वापर ह्या तर वापर. डीक काढूया डीक आणि फासूया. कोणाच्या तोंडात तू काय साधारण ह्याच्या तोंडात म्हणाचो. नाही त्याच्या. तर हे बघा काजीचे घर असे गरम पाण्यात टाकायचे म्हणजे डीक जाता आणि साला येतात. सांगता येत नाही. वाक्य म्हणजे 4-5 वेळा डबल होतात म्हणून मी एडिट करून हैराण होता. एवढ्यात 9 वाजता आणि एवढ्यात भांडी घासून जातात. आज 10 वाजलेले आणि आता वांग्याची कापा काढतो. अरे बापरे माझ्या बा कोदी होता. चल बाबा आटप कुकरात लावलं किती वेळ लागा भाजी हो. एका भूक लागत इली आहे झोपलो नसतो तिची मला परीक्षा घ्यायची. दुपारी झोपलो अगो तो. तर मित्रांनो 10 वाजलेत रात्रीचे आणि मी आता होयचोय. मग घराकडनं फोन येतं पण याची काय भाजी होत नाही काजीची, त्यामुळे माझा मारण झाला. तुझ्या उंची एवढंच फ्रीज कसं काय माहिती होतं ना साधारण याची उंची कितपत आहे. माझा प्रश्न तुमचं फ्रीज आता तुझ्या उंचीचे ना, मग तू कोणत्या उंची एवढं तर मला कळा दे. चल शेटी एक चुपच केलंय. नंदन बोल यांच्याशी थोडा वेळ बोल काहीतरी. पाडो म्हणून दाखव एक कविता तरी म्हण रे. चल 3 कुकर शिट्टी झाली, शिजली भाजी काढ तशी. अरे बोल काहीतरी नंदन, काहीतरी बोल. अरे बोल रे बोल ना. बोल हेडशी बोलतं काहीतरी. आता मामा आमचं हे करतोय ते करतोय या सांगत असतं. तर मित्रांनो नंदनच्या आणि माझ्या पोटात कावळ्या ओरडतात. त्याला मी जेवणाच्या तयारीत आहो, पण मी आता भाजी ती काजूची भाजी खाणार. पुणग्याकडे शिटी चमचो लावून ता बघा, ह्या बघा चमचो लावून शिटीवर घालता. तुझ्या पोटात भूक लागली आहे, माझ्या पोटात भूक लागली आहे. पुष्पा काय आपण पहा तवाकडे काय गो शिजलीत नाही याची वाटतं. मी काय केलं येत नाही. तुका कळा नाही 2-4 शिटी हो कोय आणि किती
पुन्हा 5 मिनिटं थांबा म्हणता श्या हेरी केले. तर कसा वाटता? मस्त वाटता ना? असेच आमचे मालवणी गजाले मालवणी व्हिडिओ बघित बसा आणि कसा वाटता तर आमका कमेंट करून सांगा. मी रिप्लाय काही देत नाही, माका तेवढं येळ नाही हा. तुम्ही म्हणत अशा खय वेळ हुंडगत असता काय म्हणत अशा. तर बरीचशी कामं असतात हो हे. मग कसे भाचीत ना तेव्हा जरा हरी होत त्यांना वाईट सांभाळूचे लागतात. त्यांच्या आवशी मग माझ्याकडे सांभाळू देतात, मग माका त्यांना बघूचे लागतात. ही कामं मोठी होत माझी. तर कापाव बाजूक ठेवल्या ना तव्यार बघा. आईला एक काप तरी बसचं पटकन बसतं भाजी होईता घर. तर विचार पण घे का मालवणी आपले कसे गजाले वाटतात, काय वाटतं विचार. बरे वाटतात. तुका कळाला कसा? तू रात्रीचो चष्मा लावतो तर काय दिसत नाही की? दिवसाचं लावतोस तो आपलं ठीक आहे. मंडळी हो बघा चालीवरचा जेवण कसा वाटला तर नक्की कमेंट करून सांगा. वांग्याची कापा कोणासाठी हो? बघ काय कोकराची शेती होऊचीच गरज नाही. आम्ही बघा काय पद्धतीत केलं. काही यात कसं वाटतंय तुला उशीर झाल्यावर जेवणाला? कल 12 वाजता रात्री जेवला. त्या काम होता म्हणून. गरमागरम वांग्याची कापं. काय काय घातलं? काय काय घातलं? मीठ मसालो घातला. वांग्या ह्या बघा चालीवरचं काम. एक वांग्या घेतल्यान त्याच्यात मीठ मसालो घातल्यान आणि डायरेक्ट तव्यावर परतल्यान. ह्या बघा ह्या बघा डायरेक्ट. तर काजीची भाजी रेडी झालेली आहे. आणि माझा घराडे गेल्यावर घामाट आहे. कसा रे खय गो गेलं? माका वाटलं काजीत गेलंस की का? आता काजी भाजी घर कमी पडले म्हणून. नंदनचा आणि पुष्पाचा जोमाट झाला. तर मित्रांनो ही बघा काजीची भाजी मस्तपैकी सांबारा केला ना. सांबारा ना भाजी केल्या ना. तर आता आम्ही खाताव भाजी आणि भाकरी. तर मित्रांनो इथे थांबूया. पुन्हा भेटूया नवीन व्हिडिओ. तोपर्यंत बाय बाय. तोपर्यंत मी काजीची भाजी खातोय. तोपर्यंत तुम्ही पण थांबा आणि खाऊ केव्हा शा बोलावीत पण नाही हो बघा. चला मंडळी जेव केव्हा आता म्हणता कॅमेरा ओकडे केल्या जेव केव्हा म्हणता. तर मित्रांनो मी मगाशी तुमका बाय बाय केलं पण आता माझ्या लक्षात येईल मी खाऊन झालंय मोकळो. पण आता ह्यांका बाय बाय करूचा ना तारा उलेला. तर चला मंडळी आजचा तो आम्ही चलते. बाय बाय. चल पुष्पा बॅटरी काय माझी. चला नंदन येतो का? हे नंदन चल पण बाय तरी ग. सांबारा डोळा काजीची भाजी डोळ्यासमोर येईल. उशीर झालो नाही तर उगा तुका पुढचा सांगणार होते. जाऊन दे. चालीवरचा जेवण कसा वाटला तर नक्की कमेंट करून सांगा. एक वांग्या घेतल्यान त्याच्यात मीठ मसालो घातल्यान आणि डायरेक्ट तव्यावर परतल्यान. बघा खय गो गेलं? माका वाटलं काजीत गेलंस की का? आता काजी भाजी घर कमी पडले म्हणून.